सुप्रीम कोर्टाच्या इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या न्यायाधीशांचा निरोप समारंभ व्हर्च्युअल होणार आहे. सहा वेळा न्यायाधीश दीपक गुप्ता निवृत्त होत आहेत, त्यांना सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनद्वारे निरोप दिला जाणार आहे. मात्र हा समारंभ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून होणार आहे. यावेळी सरन्यायाधीश शरद बोबडेही उपस्थित असणार आहेत. महाराष्ट्रात अडकून पडलेल्या उत्तर प्रदेशातील 977 मजुरांना घेऊन एक विशेष ट्रेन लखनौला रवाना झाली. या मजुरांना अन्न पदार्थांचे पॅकेट्स आणि पाणीही पुरवण्यात आलं. यावेळी नागपूरचे पालकमंत्री नितीन राऊतही उपस्थित होते. पश्चिम बंगालमधल्या हावडामध्ये तृणमूल काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांनी लॉकडाऊनचा निषेध केला. इतकंच नाही तर मोठ्या संख्येनं जमत लॉकडाऊन विरोधात घोषणाबाजी करत लॉकडाऊनमध्ये शिथिलता आणण्याची मागणी केली. काही दिवसांपूर्वी जिथं पोलिसांवर हल्ला करण्यात आला होता तिथंच हा जमाव एकत्र आला होता. मध्य प्रदेशातील बडवानीमध्ये उत्तर प्रदेशातील शेकडो मजूर अडकून पडलेत. इतर अनेक ठिकाणचे मजूर आपापल्या गावी परतत असताना आता या कामगारांचाही धीर सुटत चाललाय. घरी जाण्यासाठी आपली व्यवस्था करावी अशी मागणी करत झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागला. यावेळी झालेल्या दगडफेकीत काही पोलीस जखमी झालेत. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवरच्या बडवानी गावात कामगारांनी आंदोलन केलं. हायवेवर असलेल्या नाकाबंदीच्या ठिकाणी या कामगारांनी आंदोलन केलं. आपापल्या राज्यात परत जाण्यास पोलिसांनी मज्जाव केल्यानं कामगारांनी हे आंदोलन केलं. हैदराबादमध्ये गावाला जायला मिळेल या आशेनं कामगारांनी रात्री रेल्वे स्थानकाच्या आवारात गर्दी केली. जवळपास 300 कामगार या परिसरात जमले होते. या गर्दीमुळे सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला. पोलिसांनी वेळीच गर्दी पांगवली. मुंबईत कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते आहे, त्यामुळे बीकेसी इथं MMRDA मैदानावर निवारा केंद्र तसंच तात्पुरतं रुग्णालय उभारण्यात येत आहे. त्याचं काम सध्या वेगात सुरू आहे. विविध राज्यांमध्ये अडकलेल्या मजुरांना त्यांच्या राज्यांमध्ये पाठवण्यासाठी रेल्वेकडून विशेष श्रमिक ट्रेन चालवण्यात येत आहेत. अशीच एक ट्रेन लखनौ रेल्वे स्थानकात दाखल झाली. लखनौ रेल्वे स्थानकात सोशल डिस्टन्सिंगचंही काटेकोरपणे पालन केलं जात आहे. पोलिसांचा बंदोबस्तही इथं ठेवण्यात आला आहे. लॉकडाऊनमुळे विविध राज्यांमध्ये अडकलेल्या प्रवाशांचीही रवानगी त्यांच्या राज्यात होऊ लागली आहे. मणिपूरच्या इम्फाळमध्ये गुवाहाटीचे 84 प्रवासी अडकले होते. त्यांची रवानगी आसाममध्ये करण्यात आली. विशेष बसनं त्यांना गुवाहाटीला पाठवण्यात आलं. त्यांच्या रवानगीपूर्वी वैद्यकीय तपासणीही करण्यात आली. उत्तर प्रदेशातल्या संबळमध्ये काही विद्यार्थी लॉकडाऊनमुळे आपल्याच गावात अडकून पडलेत, पण त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. यातील अनेक विद्यार्थी 10वीच्या वर्गातील आहेत. घरी परतता येत नसल्यानं त्यांचा अभ्यासही बुडतोय. पण सध्या हे विद्यार्थी आपल्या गावातल्या शेतात काम करून आपला वेळ घालवत आहेत, तसंच शेतकामाचा अनुभवही घेत आहेत. अयोध्येत कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर यंदा जानकी मातेची जयंती साध्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. यावेळी सीतामातेच्या मूर्तीला सजवण्यात आलं आणि पुजाऱ्यांनी भजन करत उत्सव साजरा केला. दरम्यान कोरोनाचं संकट लवकरात लवकर टळू दे अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. लॉकडाऊनमुळे एकीकडे शहरात भाजीपाल्याचा तुटवडा जाणवतोय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांचंही मोठं आर्थिक नुकसान होतंय. लुधियानातील भाजीपाला उत्पादकांचा सगळा शेतमाल शेतातच पडून आहे. भाजीपाल्याची ने आण करण्यासाठी वाहनं उपलब्ध नाहीत, तसंच मजुरांची संख्याही मर्यादित आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडलाय. लॉकडाऊनचा मोठा फटका आंबा उत्पादक आणि व्यापाऱ्यांनाही बसतोय. लॉकडाऊन असल्यामुळे ग्राहकांची बाजारातली संख्या रुळावतीये. परिणामी बाजारात आंबा दाखल होऊनही त्याला उठाव नसल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. एरवी ग्राहकांनी गजबजणारं मुंबईतलं क्रॉफर्ड मार्केट तर एकदम सुनं पडलंय, तर छोटे मोठे व्यापारी ग्राहकांच्या प्रतीक्षेत दिसत आहेत. मासेमारीला जरी लॉकडाऊनमधून वगळण्यात आलं असलं तरी मच्छीमारांच्या समस्या संपलेल्या नाहीत. होण्याच्या दुरुस्तीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू लॉकडाऊनमुळे मिळेनाशा झाल्या, त्यामुळे केरळमधल्या रामेश्वरममध्ये समुद्रकिनारी अनेक बोटी तशाच उभ्या करण्याशिवाय मासेमारांसमोर पर्याय नाही. त्यामुळे मासेमारांचं मोठं नुकसान होत आहे. जम्मू काश्मीर राज्यातील लेह श्रीनगर हायवे लॉकडाऊनमुळे मागील काही दिवस बंद होता. हा हायवे खुला करण्यात आला. बऱ्याच दिवसांनी भाजी मार्केट खुलं झाल्यानं इथल्या नागरिकांची मार्केटमध्ये गर्दी पाहायला मिळाली. ठिकठिकाणाहून ग्राहक भाजी खरेदीसाठी इथं आले होते. जम्मू काश्मीरमधल्या डोडा जिल्ह्यातल्या एका गावातून एका रानटी अस्वलाची वनविभागानं सुटका केली. एका पाण्याच्या हौदात पडलेल्या या अस्वलाला डार्ट मारून जाळीच्या सहाय्यानं वर काढण्यात आलं, तर दुसऱ्या एका घटनेत एका बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाच्या पथकाला यश आलं. स्पेनमध्ये कोरोना काही प्रमाणात आटोक्यात येत असताना लॉकडाऊन शिथिल करण्यात आलाय, त्यामुळे काही स्पॅनिश नागरिकांनी आपला मोर्चा थेट कॅनरी बेटाच्या समुद्र किनाऱ्यांवर वळवला. स्पेनमध्ये सुदृढ नागरिकांनाच बाहेर पडण्याची परवानगी देण्यात आली आहे. तब्बल 7 आठवड्यानंतर समुद्र किनाऱ्यांवर सनबाथ तसंच बीच गेम्स खेळण्याचा आनंद स्पॅनिश नागरिक घेत आहेत.
फ्रान्समध्ये सध्या सर्व पुतळ्यांनाही मास्क घालण्यात आले आहेत, यातून कोरोनाशी लढण्याचा संदेश देण्यात येतोय. सध्या फ्रान्समध्ये लॉकडाऊनचा शेवटचा आठवडा उरला आहे, त्यामुळे पॅरिसमधल्या सगळ्या पुतळ्यांना मास्क लावण्यात आलं असून लोकांना आणखी एक आठवडा संयम राखण्याचं आवाहन करण्यात येते. 11 मेला जरी फ्रान्समधला लॉकडाऊन संपणार असला तरी 24 जुलैपर्यंत आरोग्य आणीबाणी जाहीर झालेली आहे.